आदरणीय व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या सर्व माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, मी सर्वप्रथम युनिक अकॅडमीचा आभार मानतो. त्यांनी इथं मला बोलवून मला सन्मानित केलं आणि मला बोलण्याची संधी दिली. तर मी माझ्या आयुष्यातले फक्त 2-3 किस्से तुम्हाला सांगणार. मला वाटतं त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. 23 मे 2023 UPSCचा रिझल्ट लागला. तो माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण होता. सोहमचा मला मॅसेज आलेला. त्यांनी मला पहिल्यांदा मला ही बातमी दिली आनंदाची. त्याचा मी आभारी आहे. त्यांनी मला सांगितलं की तुझा 445 रँक्स आला. धन्यवाद सोहम. आणि 2 मिनटं मी निशब्द झालो. म्हणजे काय विचार करायचा किंवा काय माझे सगळे मागचे दिवस, जी 5 ते 6 वर्षाची माझी जी जर्नी होती ती मला आठवली. माझं प्राथमिक शिक्षण आणि 12वीपर्यंतचं शिक्षण हे माझ्या गावाकडे झालं. नंतर मी इंजिनिअरिंगला गेलो. जसे सर्वच जातात, मोस्टली इंजिनिअरिंग करतात, कारण जॉब मिळण्याची शाश्वती असते. तसं मी जॉब केला. लास्ट इयरला माझं चांगल्या कंपनीत, नामांकित कंपनीत प्लेसमेंट झालं. आणि नंतर मी 2 वर्ष जॉब केला. सगळं आयुष्य सुरळीत चाललेलं होतं. आणि म्हणजे सगळं आता लग्नाची तयारी वगैरे, घरी सोयरी वगैरे येत होते, कारण सगळं आता मी सेटल झालो होतो. पण अचानक म्हणजे लाईफ सॅटिस्फॅक्शन नव्हतं जॉबमध्ये. तर काहीतरी वेगळं करण्याची जिद्द होती. तर मी घरच्यांना माझं 2 वर्ष मी केलं. आणि एक दिवस असा मला आठवलं, घरच्यांना माझा निर्णय सांगितला, वडिलांना, की नाही, मला ह्या जॉबमध्ये, प्रायव्हेट जॉबमध्ये मी करणार नाही आणि मला काहीतरी वेगळं करायचं आहे. घरच्यांनाही हा एक मोठा धक्का होता, कारण माझी आर्थिक परिस्थिती बेताचीच होती. मागं माझा एक भाऊ आहे आणि माझी बहीण आहे, त्यांचं शिक्षण चालू होतं. तर तरी पण त्यांनी काळजावर दगड ठेवून ते म्हणे, तुला काय करायचं ते कर, आम्ही तुला कधीही काही बोलणार नाही, तू किती 4 वर्ष लागू दे, 5 वर्ष लागू दे, तर आम्ही तुला सपोर्ट करू. तर माझी UPSCची जर्नी चालू झाली 2017 पासून. त्यानंतर मला वाटलं माझं 2-3 वर्षात सिलेक्शन होईल. मी कॉन्फिडंट होतो. पण 2018ला पहिली दिली तर प्री फेल झालो. 2019ला प्री पास झालो. मेन्समध्ये अभ्यास केला पण काही करता आलं नाही. 2019ला चांगलं वर्ष होतं. प्री पास झालो, मेन्स पास झालो. आणि असं वाटलं की आता म्हणजे सर्व काही सुरळीत होईल. इंटरव्ह्यूला गेलेलो होतो. इंटरव्ह्यू पास झाला की झालं. पण असं म्हणता येईल की त्या वर्षी माझा लक नव्हता, किंवा माझं 10 मार्कांनी सिलेक्शन राहिलं. 2021ला मी परत इंटरव्ह्यूपर्यंत गेलो. आणि जसं सर्व मुलांनी सांगितलं की UPSC अनप्रेडिक्टेबल आहे. तर मला मेन्समध्ये वन ऑफ द हायेस्ट मार्क्स होते, 774. आणि दुर्दैव असं की मला इंटरव्ह्यूला 96 मार्क्स मिळाले. म्हणजे 2 डिजिटमध्ये जे इंटरव्ह्यूला मार्क्स मिळतात ते आत्तापर्यंत कोणाला भेटत नाही, पण मला भेटले. तर मला खूप वाईट वाटलं. माझा कॉन्फिडन्स लेवल खूप लो झाली होती. असं वाटलं की सगळं सोडून जावं आणि परत प्रायव्हेट जॉब करावा. पण असं वाटलं की जाऊ दे, आता आलो आहे. तर माझ्याकडे प्लॅन बी असा काही रेडी नव्हता. सरांनी सांगितल्यामुळं प्रमाणे मी ठरवलं होतं की एकदा आलो आहे तर करायचं. घरच्यांची साथ होती. आणि यावर्षी 2022 रोजी मला सांगायला आनंद होईल की मला इंटरव्ह्यूला फ्रॉम 96 to 175 मार्क्स मिळाले, ते वन ऑफ द हायेस्ट होते. आणि त्यामध्ये माझा रूममेट प्रतीक जराड याची मला खूप मदत झाली. त्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याला इंटरव्ह्यूला वन ऑफ द हायेस्ट मार्क होते. त्यांनी मला खूप मदत केली. सोहम, त्याच्याबरोबर मी 2 वर्षापासून कॉन्टॅक्टमध्ये आहे. त्यांनी पण मला खूप मदत केली. तर अजून मी एक किस्सा सांगतो की त्या काय असतो. ती मागच्या 5 वर्षात मी एक दिवाळी घरी साजरी केली नाही. मला घरचे मित्र बोलवायचे, दिवाळीला घरी ये, सेलिब्रेशन वगैरे असायचं. तर मी त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं, मी ज्यावेळेस घरी येईल त्याच दिवशी दिवाळी होईल म्हणजे माझ्यासाठी. आणि खरंच माझ्या गावात त्या दिवशी दिवाळी साजरी झाली. मी परवा दिवशी घरी आलो आणि फटाके, जे मिरवणूक, आणि खूप आनंद वाटला. आणि यामध्ये फक्त माझा त्याग नाही किंवा माझाच संघर्ष नाही, सगळ्यात मोठा संघर्ष माझ्या आईवडिलांचा. त्यांनी मला कंटिन्यूस सपोर्ट केला, माझ्यावर विश्वास ठेवला. आणि माझे जे मित्र होते त्यांनी मला कंटिन्यूस सपोर्ट केला. त्यामुळे यामध्ये सगळ्यात मोठा संघर्ष त्यांचा पण आहे. आणि युनिक अकॅडमीचं मी खूप खूप आभार मानतो. तुकाराम सर आणि पंकज सर
यांनी मला पॉलिटिकल सायन्समध्ये माझी मी टेस्ट सिरीज लावली होती, त्यामध्ये मला स्कोअर वाढवण्यास मदत केली. माझा स्कोअर पॉलिटिकल सायन्सचा 240 वरून 270 गेला. थँक्यू सर. आणि इंटरव्ह्यूमध्ये पण तुकाराम सरांची खूप मदत झाली, त्यामुळे माझा कॉन्फिडन्स वाढला आणि मला चांगले मार्क्स मिळाले. तर एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो.